हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. आज आपण पाहणार आहोत सोप्पा व्हेज पुलाव. चला बघूया. हे असे लांब लांब तांदूळ घ्यायचे, 2-3 पाण्याने धुवून भिजत घालायचे. मी इथे चिरा पाडून हिरवी मिरची घेतली आहे 2-3, काजू घेतले थोडेसे, उभा चिरलेला कांदा घेतलाय, बटाटा, गाजर आणि हिरवे मटार. इथे घेतलेले मी दालचिनी, लवंग, चक्री फूल, मोठी विलायची, काळी मिरी आणि तेजपान, आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट आणि पुदिना कोथिंबीरीची पेस्ट. चला कढईमध्ये मी तेल घेतलंय, खडे मसाले टाकून घेऊ आपण. तेजपान टाकलंय, काळी मिरी घातली आहे, दालचिनी घालून घेते. हे लवंग आहेत, एक चक्री फूल, मोठी विलायची थोडीशी दाबून टाकायची. काजू घालून घेऊया. हिरवी मिरची घालतीये, थोडंसं हलवून घेऊ. हे आलं लसूण पेस्ट आहे, आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट घातली, हलवून घेऊया. 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोठे चमचे. आता मी लगेचच कांदा घालून घेते. व्यवस्थित हलवून घेऊया. हे बघा आता असं झालेलं आहे हा कांदा. याच्यामध्ये आपण मीठ घालूया आणि थोडीशी मी साखर पण घालणार आहे, अगदी थोडीशी. नसेल आवडत तर नका घालू. हलवून घेऊया. छान ट्रान्सपरंट झालाय बघा कांदा. आता आपण सगळ्या भाज्या घालून घेऊ त्याच्यामध्ये. गाजर, बटाटा आणि मटार छान हलवून घेऊ. याला फार शिजवायचं नाही आपल्याला, फक्त परतून घेऊया थोडंसं. आता मी घालतेय गरम मसाला, घरी केलेला गरम मसाला. कलर्स किती सुरेख दिसतात बघा. ही पुदिना, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट आहे. याला आपण छान मिक्स करून घेऊ. आणि लगेचच भिजवलेला तांदूळ घातलेला आहे. हे बघा आता ना मी गॅस पण मोठा केलेला आहे आणि हे छान सगळीकडून मिक्स करून घेते. हे व्यवस्थित परतायचं आहे आपल्याला, कोरडं करायचं आहे. मी 1 चमचाभर तूप घालणार याच्यात. तूप घातल्यावर पण मोठा गॅस ठेवलेला आहे आणि छान परतून घ्यायचं त्याला. तुपामुळे ना छान सुट्टा होतो, तो मोकळा मोकळा होतो शीत. कोरडं करून घ्या थोडंसं हे. एकीकडे मी पाणी तापत ठेवलेलं आहे. याला व्यवस्थित परतलंय मी. आता मी गरम पाणी घालून घेऊया याच्यामध्ये. मीठ बघूया कमी जास्त. थोडंसं कमी वाटतंय मला मीठ, घालून घेऊया. मस्त ढवळून त्याला झाकण ठेवणार आहे मी आता. आणि साधारण 15-20 मिनिट तरी लागणार आहेत आपल्याला हे भात शिजायला. हे बघ शिजत आलेलं आहे, पण भाज्या सगळ्या वर आल्या. त्याच्यामुळे आपण काय करूया, सगळं मिक्स करून घेऊया परत एकदा छान. अजून शिजणार आहे तो. हे बघा असं छान व्यवस्थित सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या. आणि परत मी याला झाकण ठेवणार आहे. अजून एक वाफ येऊ दे, कारण भाज्या पण शिजल्या पाहिजे त्या. हे बघा अजून एक वाफ आली छान. हे बघा आता शिजत आलेलं आहे छान मस्त. बटाटा पण शिजलाय. आपण तांदूळ बघूया हा शिजलाय का. हा तांदूळ पण शिजलेलाच आहे. अजून 1-2-3 मिनिट मी झाकण ठेवणार आहे. गॅस बंद केलाय आता. मोकळा सुटसुटीत गरम गरम व्हेज पुलाव तयार आहे. नक्की करून पहा हा फ्रेंड्स. आणि रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.